नमस्कार, मी प्रशिक सोनवणे. अ, आज माझा वाढदिवस होता आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वांनी वेगवेगळ्या माध्यमातनं मला शुभेच्छा दिल्या. प्रत्यक्ष फोन करून शुभेच्छा दिल्या, मेसेजिंगवरती शुभेच्छा दिल्या. या सर्वांच्याबद्दल मी खरं तर आभार मानतो. आपल्या सर्व शुभेच्छांचा मी स्वीकार करतो. खरं तर मी स्वतःला एक नशिबान समजतो की इतकी सुंदर माणसं मी कमावू शकलो. इतकी सुंदर माणसं माझ्या आयुष्यामध्ये आहेत. या संपूर्ण गोष्टीचा मला अभिमान आहे. मला त्या सर्व गोष्टीचा आनंद आहे. मला जर कोणी विचारलं की आयुष्यामध्ये काय कमावलं, नाही का, आयुष्यात काय कमावलं, मी अभिमानानं सांगेन मी माणुसकी कमावली. मी माणसं कमावलीत. मी अशी माणसं कमावलीत जी प्रेम करणारी, साथ देणारी, सोबती देणारी आणि निस्सीम आदर भावना ठेवणारी अशा प्रकारची माणसं मी माझ्या आयुष्यामध्ये कमावली. आज खरोखरच ज्या पद्धतीनं मला सर्वांनी शुभेच्छा दिल्या, मन भरून आलं. मन माझं भरून आलं की वाढदिवस वगैरे वगैरे तो ती प्रक्रिया असत, पण माणूस म्हणून आपल्यावर कोणीतरी प्रेम करतं. माणूस म्हणून आपल्याला लोक मानतात. मित्रो, ही एक जबाबदारी आहे. ही विश्वासाची जबाबदारी आहे. ही अशा विश्वासाची जबाबदारी की जे व्रत आपण या हातांमध्ये घेतलंय ते व्रत पूर्ण करण्याच्या दृष्टीनं असलेलं काम म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्या कार्यातला सातत्य, आपल्या कार्याला, आपल्या प्रतिभेला, आपल्या एकूणच व्यक्तित्वाला उमटवणारी आणि व्यक्तित्वाला घडवणारी गोष्ट आहे. मला विशेष आनंद आहे, खूप आनंद आहे. मी अजात शत्रू आहे. माझा कुणी शत्रू नाही. माझा कुणी शत्रू नाही. खूप सारे लोक आहेत ज्यांना मी ओळखत नाही पण ते मला ओळखतात. ज्यांना मी ओळखत नाही पण ते मला ओळखतात आणि मला ओळखतात, मला मानतात, माझ्यावर श्रद्धा आहे. हा माणूस आहे, हा माणूस काहीतरी वेगळं करणार आहे, हा माणूस युनिक आहे, ही भावना त्यांच्या मनात आहे. हे ज्या वेळेला मला समजतं, ज्या वेळेला मी ते अनुभवतो, त्यावेळेला खरोखर आनंद होतो. वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की मी त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही. ज्या जबाबदाऱ्या मला दिल्या, ज्या जबाबदाऱ्या माझ्याकडे आहेत, त्या मी निश्चितपणानं व्यवस्थित पार पाडण्याचा प्रयत्न करेन. मी नशिबान समजतो की इतक्या चांगल्या प्रकारची माणसं माझ्यासोबत आहेत, जी शरीरानं माझ्यासोबत नाही, वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, पण त्या सगळ्या गोष्टींच्यासाठी मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. थँक्यू.